नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल कांदा मार्केटमध्ये. तर आपण आजचे म्हणजेच 28 एप्रिल 2022चे कांदा बाजारभाव पाहणार आहोत. तरी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजार दिलेली नोटिफिकेशन बेल दाबून नोटिफिकेशन ऑल करा, ज्याने की मी व्हिडिओ टाकलेले नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर बाजार समिती कोल्हापूर आवक आलेले 4829 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 400, जास्तीत जास्त दर आहे 1400, सर्वसाधारण दर आहे 1000. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आलेले 9316 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 600, जास्तीत जास्त दर आहे 1300, सर्वसाधारण दर आहे 950. पुढील बाजार समिती खेड चाकण आवक आलेले 250 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 700, जास्तीत जास्त दर आहे 1100, सर्वसाधारण दर आहे 900. पुढील बाजार समिती सातारा आवक आलेले 344 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 800, जास्तीत जास्त दर आहे 1000, सर्वसाधारण दर आहे 900. पुढील बाजार समिती पंढरपूर जात आहे लाल कांदा आवक आलेले 372 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 200, जास्तीत जास्त दर आहे 1200, सर्वसाधारण दर आहे 700 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते आजचे कांदा बाजारभाव. तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.